तर आता समोर आपण पाहत आहात तो आहे कराडे फोर्ट, म्हणजे कराडे किल्ला। म्हणजे हा एक भुईकोट किल्ला आहे, म्हणजे कोणी इथे राजवाडा पण सांगतात किंवा हा काहीतरी एक वाडा आहे किंवा गडी आहे अशा पद्धतीचा हा कराडे किल्ला आहे। आणि मला हा आताच समजलेला आहे, म्हणजे आताच मी एक यूट्यूबवर व्हिडिओ पाहिली होती तेव्हा हा पाहण्यासाठी मी इथे आलेलो आहे। चला तर आपण हा संपूर्ण किल्ला पाहून घेऊया। नमस्कार मित्रांनो, मी आता आहे खारपाडा सावरलिया रोड। आता मी निघालो कराडे खुर्द या गावी। कराडे खुर्द हे गाव पाताळगंगा MIDC लगतच आहे। या गावामध्ये जाताना मला माणिकगड या किल्ल्याचे दर्शन होते आणि तिथूनच कर्नाला किल्ल्याचे देखील दर्शन होते। मित्र हो, कराडे खुर्द या गावी यायचं असेल तर आपण कोणत्याही मार्गाने रसायनी औद्योगिक क्षेत्र म्हणजे पाताळगंगा MIDC या। तिथून कोणाला विचारलं तर आपणास सहज सांगेल। तसेच गुगल मॅपची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आता आपण कराडे खुर्द या गावी आलेलो आहोत। एक छानशी वाट ही कराडे खुर्द या गावी जाते। आजूबाजूला असणारी हिरवीगार झाडी आणि हा चिंचोला रस्ता आपणास या सुंदर वास्तूकडे घेऊन जातो। या कोकणामध्ये गडकिल्ल्यांबरोबर भुईकोट किल्ले देखील आहेत, ते आता आपण या ब्लॉगमध्ये पाहून घेऊ। या गावामध्ये गारमाता मंदिर हे देखील एक सुंदर स्थान आहे, ते देखील आपण थोड्या वेळात पाहू दुसऱ्या व्हिडिओमध्ये। आता आपण कराडे फोर्ट जवळ आलेलो आहोत। ती पहा समोर भव्य अशी वास्तू। आपण कराडे किल्ला पाहायला निघालेलो आहोत। तरी सोबत माझा आपला नेहमीचा पार्टनर श्रेयस पाटील, जो आपला म्हसोबा भटकंतीचा खास अवलिया होता, त्यानेच आपल्याला म्हसोबा भटकंती काढून दाखवली होती। चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला। समोर दोन असे भक्कम असे बुरुज दिसत आहेत। तरी हा जो किल्ला आहे तो एका मालकी हक्कामध्ये आहे, तर त्यांचे आपण वर्णन या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ। हा भुईकोट प्रकारचा किल्ला आहे आणि हा याला दिवाणजीचा वाडा असे म्हटले जाते। आपण पाहून घेऊया समोर या हे बुरुज आहेत, तसेच हा एक दुसरा बुरुज आहे। महादरवाजाचा जो पहिला बुरुज आहे तिथे आपणास अशी एक छोटी खोली दिसत आहे। इथल्या असणाऱ्या अशा गुपित खोल्या, त्यामुळं ह्या वाडा म्हणजे त्यावेळी तंत्रज्ञानाच्या दृष्टीने फारच अद्ययावत होता असे समजते। आणि वाट आहे आपला वरांडा जसा असतो तसा असतो। हा एक जुना वाडा आहे, म्हणजे हे वाड्याचे अवशेष आहेत। या गावामध्ये या वाड्याला दिवाणजीचा वाडा असे म्हटले जाते। हा समोर आता गर्भगृह आपण पाहत आहोत। इथे जुने विटांचे अवशेष दिसतात। आपण पाहिले आहे ती गोष्ट आपण पाहायला जाणार आहोत। थोडं आपण खालती उतरतो। तर इथे आपणास बघा काहीतरी म्हणजे आतमध्ये खोदल्यासारखं दिसतं, म्हणजे पंती वगैरे ठेवण्यासाठी एखादी गोष्ट आहे असे आपणास बरेच दिसतील। एक इथे
जमिनीतच एक खड्डा आहे, कदाचित ही गडाची तिजोरी असू शकते, म्हणजे या गढी जी आहे, हा जो वाडा आहे त्याच्यामध्ये तिजोरी, जी आपले काही मौल्यवान वस्तू वगैरे ठेवण्याची जी जागा असेल ती असू शकते. मित्रांनो, आता आपण या किल्ल्याच्या म्हणजे या गडीच्या मध्यभागी आहोत. इथल्या माहितीनुसार मला समजले की ह्याला दिवाणजीचा वाडा असले म्हटले होते, म्हणजे हा एक जुनेकालीन म्हणजे एक प्राचीन ऐतिहासिक वाडा होता. नक्की या वाड्याचा काय इतिहास आहे त्याबद्दल मला फारशी माहिती उपलब्ध नाही. मला माहिती असती तर मी दिली असती, कारण चुकीची माहिती आपल्याला देता येत नाही पुराव्याच्या अभावी. समोर जे आणखी दोन बुरुज आहेत, समोरचे बुरुज आणि पाठीमागचे बुरुज असे मिळून टोटल या किल्ल्याला चार बुरुज आहेत, म्हणजे या गडीला चार. तिथे जे आपण पाहिलं होतं ते वाड्याचा जो मध्यभाग असतो तो, आणि इथे काही खोल्यांचे अवशेष आपण दिसतात बघा. आज या स्थळाची भेट एक अविस्मरणीय ठरली. एकेकाली दुर्लक्षित असणारी ही वास्तू संवर्धनामुळे आज सर्वांना पाहण्यासाठी खुली झाली. सुंदर सुंदर गोष्टी आज जगाला उपलब्ध झाल्या. इथे सुंदर अशी बांधकामे दिसत आहे, हे नक्की काय आहे ते आपण पाहून घेऊ. आता आपण जवळजवळ वाड्याच्या एकदम शेवटच्या टोकाला, म्हणजे शेवट बुरुज आहे तिथे आपण आलेलो आहोत. इथे वाड्याजवळ आपणास दगडांचे बरेच अवशेष, दगडांचे बरेच बांधकाम आणि तसे विटांचे देखील बांधकाम आपणास पाहावयास मिळते. नक्की हे काय आहे तेच मला समजत नाही आहे, कारण मध्यभागी असणारा हे कुंड आणि तसे आजूबाजूला असे छोटे छोटे नाले दिसतात. ह्या खोली लागून आणखी एक दुसरा रस्ता आहे. आता आपण या गडीची संपूर्ण तटबंदी पाहून घेऊ. खूप सुंदर अशी रचना या तटबंदीची आहे. ते समोर आपण पाहत आहोत एकदम देव्हाऱ्यासारखं स्वरूप आहे, इथे एखादा देव्हारा असावा. आणि हे आहेत तिथले बुरुज, जुन्या विटांचे बांधकाम दिसत आहे. ही बुरुजाची तटबंदी आहे. बुरुजाचे संपूर्ण बांधकाम हे दगड व चुना ह्याचे आहे. आजूबाजूला पहारा ठेवण्यासाठी खूप छान अशा जागा केलेल्या आहेत, अशा सगळीकडे जागा आहेत पाहण्यासाठी, म्हणजे त्यामुळं इथे जबरदस्त पहारा असेल आणि सुरक्षा दृष्टीने ही गडी एकदम महत्त्वाची आहे. चला, आणखी बऱ्याच काही अशी गोष्टी आहेत त्या आपण पाहून घेऊया. संपूर्ण वाड्याचे स्वरूप आपण एका बुरुजावर चढून काढलेलं आहे. बुरुज नंबर 1, 2, 3, 4. वाड्याच्या बुरुजालगतच आपणास एक विहीर दिसत आहे. ह्या विहिरीमधून कदाचित पाण्याचा वापर या वाड्यामधील राहणाऱ्या लोकांसाठी होत असतो. ह्या वाड्याच्या पूर्वेला आणखी एक विहीर आहे. त्या विहिरीचं स्वरूपच काही वेगळं आहे. त्या विहिरीमध्ये उतरण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था आहे. तिथे जायला रस्ता नसल्यामुळे मी हे शॉट वरूनच घेत आहे. अशा रीतीने आपण ही गडी जी आहे ती संपूर्ण पाहिलेली आहे. खूप छान अशा गोष्टी आहेत. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही जी वास्तू आहे, हे जी काही ऐतिहासिक वारसा आहे तो जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.